Good morning, students. Now we are going to teach subject English, class 4, unit 3, The Sky is Falling, page number 35 to 37. The sky is falling means आकाश पडत आहे. Once there was a dear little chicken called Chicken Licken. एक चिकन लिकन नावाचं छोटंसं कोंबडीचं पिल्लू होतं. She was hopping about under a big tree when a leaf fell right on her head. आणि ते एका मोठ्या झाडाखाली टुनटुन अशा उड्या मारत खेळत होतं. खेळता खेळता त्याच्या डोक्यावर एक झाडाचं पान पडलं. Oh no, the sky is falling, said Chicken Licken and she started to run. बाप रे, आकाश पडलं असं चिकन लिकन म्हणाला आणि ते पळत सुटलं. बाय अँड बाय सी मेट हेन्नी पेन्नी. थोड्याच अंतरावर त्याला हेन्नी पेन्नी भेटला. वाय आर यू रनिंग चिकन लिकन? हेन्नी पेन्नी त्याला म्हणाला, चिकन लिकन तू का बरं पळत आहेस? द स्काय इज फॉलिंग अँड अ पीस ऑफ इट फेल राईट ऑन माय हेड. आकाश पडलं आणि त्याचा एक तुकडा माझ्या डोक्यावर पडला. said Henny Penny and she too began to run with Chicken Licken. बाप रे, असं म्हणून हेन्नी पेन्नी पण चिकन लिकन सोबत पळायला लागला. बाय अँड बाय दे मेट कॉकी लॉकी. थोड्या वेळाने त्यांना कॉकी लॉकी भेटला. वाय आर यू रनिंग चिकन लिकन अँड हेन्नी पेन्नी? कॉकी लॉकी त्यांना म्हणाला, चिकन लिकन आणि हेन्नी पेन्नी तुम्ही का बरं पळत आहात? The sky is falling. A piece of it fell right on Chicken Licken's head. हेन्नी पेन्नी म्हणाला, आकाश पडत आहे आणि त्याचा एक तुकडा चिकन लिकनच्या डोक्यावर पडलेला आहे. ओ डिअर said Cocky Locky and he too began to run with them. बाप रे, असं कॉकी लॉकी म्हणाला आणि तो पण त्यांच्या सोबत पळायला लागला. बाय अँड बाय दे मेट डकी लकी. थोड्याच अंतरावर त्यांना डकी लकी भेटला. वाय आर यू रनिंग चिकन लिकन हेन्नी पेन्नी अँड कॉकी लॉकी? डकी लकी म्हणाला, चिकन लिकन हेन्नी पेन्नी आणि कॉकी लॉकी का बरं पळत आहात? द स्काय इज फॉलिंग. अ पीस ऑफ इट फेल राईट ऑन चिकन लिकन्स हेड. आकाश पडत आहे आणि त्याचा एक तुकडा चिकन लिकनच्या डोक्यावर पडला आहे. डिअर मी said Ducky Lucky and she too began to run with them. वाचवा असे म्हणून डकी लकी पण त्यांच्या सोबत पळायला सुरुवात केली. बाय अँड बाय दे मेट गुसी पुसी. थोड्या अंतरावर त्यांना गुसी पुसी भेटला. वाय आर यू रनिंग चिकन लिकन हेन्नी पेन्नी कॉकी लॉकी अँड डकी लकी? का बरं पळत आहात चिकन लिकन हेन्नी पेन्नी कॉकी लॉकी डकी लकी असे त्यांना घुसीपुसी म्हणाला. द स्काय इज फॉलिंग. अ पीस ऑफ इट फेल राईट ऑन चिकन लिकन्स हेड. आकाश पडत आहे आणि त्याचा एक तुकडा चिकन लिकनच्या डोक्यावर पडलेला आहे. वेन गुसीपुसी हर्ड दिस शी बिगेन टू रन विथ देम विदाउट सेइंग अ वर्ड. जेव्हा गुसीपुसीनं काही ऐकलं तेव्हा काहीच न बोलता तो पण त्यांच्यासोबत पळायला लागला. बाय अँड बाय दे मेट फॉक्सी लॉक्सी. थोड्या अंतरावर त्यांना फॉक्सी लॉक्सी भेटला. वाय आर यू रनिंग चिकन लिकन हेन्नी पेन्नी कॉकी लॉकी डकी लकी अँड गुसी पुसी? फॉक्सी लॉक्सी म्हणाला, चिकन लिकन हेन्नी पेन्नी कॉकी लॉकी डकी लकी गुसी पुसी का बरं पळत आहात तुम्ही? द स्काय इज फॉलिंग. A piece of it fell right on Chicken Licken's head. आकाश पडत आहे आणि त्याचा एक तुकडा चिकन लिकनच्या डोक्यावर पडलेला आहे. Now Foxy Loxy was cunning fellow. Foxy Loxy मात्र लबाड व्यक्ती होता. Don't worry, he said, I will take you all to safe place. काळजी करू नका, मी तुम्हाला एका सुरक्षित ठिकाणी ठेवतो. He took them all to his cave. Go inside my cave and you will all be safe, he told them.
तुम्ही आता माझ्या गुहेमध्ये राहा एका बाजूला. तुम्ही सर्वजण माझ्या गुहेमध्ये सुरक्षित राहाल. सो इन वेंट चिकन लिकन, हेनी पेनी, कॉकी लॉकी, डकी लकी अँड गुसी पुसी. म्हणून चिकन लिकन, हेनी पेनी, कॉकी लॉकी, डकी लकी आणि गुशी पुशी सर्वजण त्याच्या गुहेमध्ये गेले. हा हा हा, फॉक्सी लॉक्सी सेड, यू फुलिश क्रिएचर, आय हॅव कॅच यू ऑल. हा हा हा, असं म्हणून फॉक्सी लॉक्सी हसू लागला. तुम्ही सर्वजण मूर्ख प्राणी आहात. मी तुम्हाला सगळ्याला पकडून ठेवलेलं आहे. हेल्प हेल्प, चिकन लिकन अँड हर फ्रेंड्स बिगेन टू शाउट. चिकन लिकन आणि त्याचे सर्व मित्र धावा धावा, मदत करा असे म्हणू लागले. डॉगी डिअर हर्ड देअर शाउट्स, ही रॅन टू द केव. त्यांचे ओरडणे एका कुत्र्याने ऐकले आणि तो धावत गुहेकडे आला. बिवेअर फॉक्सी लॉक्सी, ही शाउटेड, हिअर आय कम. फॉक्सी लॉक्सी, असा मोठ्याने तो ओरडला, आता मी आलेलो आहे. And then Foxy Loxy began to run without saying a word. हे ऐकून फॉक्सी लॉक्सी एक शब्दही न बोलता पळत सुटला. He ran far away. तो खूप दूर पळून गेला.